मी ऑनलाईन चेक केलं होतं तर ऑनलाईन 600 ते 700 रुपये किंमत होती हिची आणि मी ऑफलाईन घेतलेली आहे मनीष मार्केटमधून. जर तुम्ही मुंबईमध्ये राहत असाल तर तुम्ही या सेल्फी स्टिकला ऑफलाईन मनीष मार्केटमधून घेऊ शकता अगदी 150 रुपयामध्ये. तर तुम्ही बघू शकता ही सेल्फी स्टिक मला वाटतं साधारणतः 1.5 मीटर लांब आहे आणि हिचं वजन एकदम खूप कमी आहे. तर आपण तिला आता ओपन करून बघूया. सेल्फी स्टिक बरोबर एक USB दिली आहे. यूज काय याचा? हां, जर तुम्हाला सेल्फी स्टिक बरोबर एक रिमोटसुद्धा दिला आहे आणि त्याला तो चार्जेबल आहे, चार्ज करू शकतो आपण. तर ही जी USB आहे ती आपण या प्रकारे लावून आपल्या ॲडॅप्टरला लावून चार्जिंग करू शकतो. आणि हे तुम्ही बघू शकता इथे स्टिचेबल आहे. ही आहे सेल्फी स्टिक आपली आणि हा जो आहे तिचा आणि हा आहे तिचा रिमोट. या ठिकाणी तिचा रिमोट लावला जातो आणि 3 प्रकारे आपल्याला 3 टप्प्याने ती सेल्फी लांब करता येते. जसं तुम्ही बघू शकता अशी. मोबाईल लावून दाखव. कसं